गेल्या 2-3 दिवसापासून मला इतका सर्दी आणि खोकला झाला होता. मी इतके सारे टॅबलेट्स, कफ सिरप खाल्लं, पण कशाचाही फरक नव्हता पडत. मग माझ्या मम्मीने बनवला हा स्पेशल आयुर्वेदिक काढा. त्यासाठी तिने पाण्यामध्ये टाकली होती तुळस, लवंग, दालचिनी, गवती चहा, आलं आणि थोडीशी हळद. हे सगळे पदार्थ तिने 4 कप पाण्यामध्ये 10 मिनिटं उकळत ठेवले होते. जेव्हा या पाण्याची क्वांटिटी निम्म्याने कमी झाली, तेव्हा तिने गॅस बंद केला आणि हा उकळलेला गरमागरम काढा तिने मला प्यायला दिला. त्यानंतर मला इतका रिलीफ मिळालाय म्हणून सांगू. तुम्ही सुद्धा हा काढा नक्की ट्राय करा.